वेलकम बॅक टू माय चॅनल। तर आता बाहेर मस्त कडक थंडी पडते, मग थंडीमध्ये असं छान उबदार काहीतरी खायला हवं की नाही, म्हणून आम्ही चायनामध्ये आमच्या घराच्या बॅकयार्डमध्ये मस्तपैकी रात्रीच्या वेळी ग्रिलवर चिकन बार्बेक्यू आणि तंदुरी फिश बनवली। तर मग यासाठी आम्ही बाजारातून मस्तपैकी असे मोठे छान 2 फिश आणले। त्यांना बाजारातूनच साफ करून आणले होते आणि हे बाजूला जे आहेत ते म्हणजे लेग पीस, चिकन लेग पीस। तर आता बार्बेक्यूचा तंदुरीचा आपण मसाला तयार करून घेऊया। तर आता आपण याचा हिरवा मसाला तयार करणार आहेत, म्हणून त्यासाठी मी इथे या मिरच्या घेतल्या आहेत। 4 ते 5 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे, 3 ते 4 लाल मिरच्या घ्यायची आहे, त्यानंतर 2 इंच असा अद्रक घ्यायचं आहे आपल्याला, नंतर 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या, अर्धा लिंबू, भरपूर सारी कोथिंबीर, ब्लॅक पेपर, चवीनुसार मीठ आणि हळद। तर आता आमच्याकडे हिरव्या मिरच्या या मोठ्या आहेत म्हणून मी 4 ते 5 घेतल्या। तुमच्याकडे लहान आकाराच्या असतील तर 7 ते 8 घ्या। तर आता हिरवी मिरची, अद्रक, लसूण, लाल मिरची, कोथिंबीर याची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची आणि त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ आणि ब्लॅक पेपर ॲड करायचं आहे। त्यानंतर 1 चमचा यामध्ये व्हिनेगर आपल्याला घालायचं आहे आणि अर्धा लिंबू आपल्याला यात पिळून घ्यायचं आहे। चमच्याच्या साहाय्याने या सगळ्या पेस्टला छान मिक्स करून घ्या। त्यानंतर 1 चमचा हळद यामध्ये घाला आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्या। तर आता फिश घ्यायचे आपल्याला। फिशला वरच्या साईडने आणि खालच्या साईडने थोडे थोडे चाकूने कट मारून घ्यायचे। तसेच जे आपण लेग पीस घेतले त्यांना पण कट मारून घ्यायचे चाकूच्या साहाय्याने थोडे 2-3। आणि जो आपण हा हिरवा मसाला तयार केला आहे तो फिशला सगळ्या बाजूने नीट लावून घ्यायचा आहे। ज्या बाजूने आपण कट मारले फिशला त्या कटमध्ये पण हा सगळा मसाला नीट हाताने टाकायचा आहे। फिशच्या मधल्या साईडला पण पूर्ण हा मसाला आपल्याला लावायचा आहे। तर अशा रीतीने पूर्ण फिशला मसाला लावला गेला आहे। आता आपण चिकनला लावून घेऊया। तर चिकनला बघा मी असे कट मारून घेतले आणि आता उरलेली जी हिरवी पेस्ट आहे ती या चिकन लेग पीसमध्ये टाकायची आणि या लेग पीसला पण व्यवस्थित सगळा मसाला नीट लावून घ्यायचा आहे। त्या पीसला जे आपण कट मारले त्या कटमध्ये पण नीट मसाला टाकायचा आहे। तर आता फिश आणि लेग पीस दोघांना मसाला लावला गेला आहे। तर आता याला थोडं अर्धा ते पाऊण तासासाठी मॅरिनेट करायला ठेवायचं आहे। तुम्हाला जर लगेच बनवायचं नसेल तर तुम्ही या मॅरिनेट केलेल्या फिश आणि लेग पीसला रात्रभर पण मॅरिनेट करून ठेवू शकता। जेवढं जास्त वेळ मॅरिनेट करून ठेवाल तेवढा जास्त हा मसाला याच्यामध्ये मुरेल आणि जास्त टेस्ट देईल। ग्रिल बार्बेक्यू स्टँड, बाजू सरक चिमा, बाजू सरक। बार्बेक्यू स्टँड मध्ये काय टाकलं आपण आता? कोळसा। हा काय कोळसा? याला कोळसा म्हणता बेटा। तो टाकला आणि काय लावलं पापाने? आता पापा काय करणार इथं? ग्रिल बनवणार। बार्बेक्यू फिशला ग्रिल करणार। हा असा कोळसा असतो इथला क्यूबच्या शेपमध्ये। तर कोळसा त्या ग्रिलमध्ये टाकायचा, लायटर लावायचं, खूप लवकर हा कोळसा पेटतो। याला पेटायला वेळ नाही लागत। हा चारकोल स्टिक, बांबू चारकोल स्टिक आम्ही ऑनलाईन मागवला होता। तर हे आमचं बार्बेक्यू स्टँड आहे, याच्यावर आम्ही आता चिकन आणि फिश ग्रिल करणार आहे। तर हे पोर्टेबल स्टँड असतं, तुम्ही फोल्ड करून याला कुठेही नेऊन कुठेही मस्त लेक साईडला किंवा कुठेही बाहेरच्या कुठेही नेऊन तुम्ही याच्यावर ओपन करून ग्रिल करू शकता। यामध्ये हे असते, जाळी असते, ती जाळी आपण यावर ठेवू आणि बाकी वस्तू ग्रिल करू, चिकन फिश। तर आता कोळसा थोडा पेटला आहे तर त्याच्यावर आता फिशला असं या जाळीवर आपण ठेवून घ्यायचं आहे। मध्ये मध्ये थोडं थोडं तेल आपल्याला फिशवर टाकत राहायचं आहे, म्हणजे तो छान ऑइली राहील, ड्राय नाही होणार। एक बाजू छान ग्रिल झाली की मग फिशला हळूच दोघं हातांनी उचलून पलटवायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने पण ग्रिल करून घ्यायचं आहे। फिश ग्रिल झाला की मग लेग पीस पण आपण साईडला आता जाळीवर ठेवून घेतलेत। त्यावर थोडं 5 मिनिटासाठी झाकण झाकलं आहे।
लेग पीसवर पण मध्ये मध्ये थोडं थोडं तेल टाकत राहा, म्हणजे ते छान ज्युसी राहतील, ड्राय नाही होणार. लेग पीसची एक बाजू ग्रिल झाली की त्यांना पण दुसऱ्या बाजूने पलटवून घ्या. तर असे मस्त ग्रिल होत आहे लेग पीस. तर बघा किती छान टेक्स्चर येतं आहे आणि छान स्मेल पण येतो आहे. आपण जे काही गॅसवर पॅनमध्ये बनवतो त्याच्यात आणि जे आपण ग्रिलमध्ये आपण कोळसा टाकून जे बनवतो त्या दोघांमध्ये खरंच खूप मोठा फरक असतो. टेस्टमध्ये खूप फरक पडतो, टेक्स्चरमध्ये खूप फरक पडतो. तर फिशला आणि लेग पीसला अशा प्रकारे दोघं साईडने नीट ग्रिल करून घ्यायचं आहे. एक फिश आणि काही लेग पीस तयार झाले. आता दुसरा फिश बनवूया. तर दुसऱ्या फिशला पण आता ग्रिलवर ठेवून घेतलं आहे. बाहेर वातावरणात अशी खूप सारी कडक थंडी आणि त्या थंडीच्या वातावरणात अशी कोळशाची ही वीज, तो गरम गरम उबदारपणा आणि त्यामध्ये तयार होणारं हे जेवण, या सगळ्याची खरंच काही मजाच वेगळी असते. फिशला पण ब्रशच्या साह्याने तेल लावत राहायचं आहे. तो ड्राय पडायला नको, त्यात मॉइश्चर राहिलं पाहिजे, ज्युसी ज्युसी तो लागला पाहिजे. फिशची एक बाजू ग्रिल करून झाली की त्याला हळूच पलटवून घ्या. ग्रिल बघायला, चिकन खायला चायनीज पण आली. त्यांना पण हे टेस्ट इज वन बाईट टेक ओनली टेस्ट. ओके. तर हा अशा रीतीने ग्रिल फिश आणि ग्रिल चिकन तयार झालंय. हा, छान छान कोळशाचा स्मेल यामध्ये आहे, हिरव्या मिरचीची पेस्टची ती टेस्ट यामध्ये आहे. तर याला आता आम्ही बनवलंय सलाड. एका साईडने सलाड खायचा आणि मस्त फिशचा तुकडा, चिकनचा ग्रिल केलेला, कोळशाच्या स्मेलचा छान टेस्टी असा खायचा आणि एन्जॉय करायचा ना. किती छान दिसतंय ना दिसायला पण. हो, दुसरे पण आपले चिकन ग्रिल झाले छान छान आणि हे आपलं सलाड. या सलाड सोबत खायचं. कसं आहे की चिकन? कसं आहे पिलू? छान आहे. काय खातोय तू? चिकन. चिकन खाऊ रहा है माझा ऐक्य. ऐक्याचे फेवरेट आहे ना चिकन आणि फिश. छान आहे. आणि फिश यम्मी होता. ऐक्याने सगळ्यात पहिले सुरुवात केली ना खायला. छान छान लागतंय. फिश इकडे. हे चिकन आहे, ते फिश आहे. तर असं एकदम मस्त सॉफ्ट, टेस्टी, ज्युसी आणि स्मोकी फ्लेवरचं बार्बेक्यू चिकन आणि तंदुरी फिश आम्ही बनवली. आणि चायनामध्ये आम्ही अशी फॅमिलीने मस्तपैकी तंदूर पार्टी केली. चला तर मग तुम्ही पण करा लवकर तंदूर पार्टी या थंडीमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि खात राहा.